प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। तुम्ही कोणताही कडक डाएट फॉलो करा, कोणत्या ना कोणत्या मार्गाने साखर तुमच्या पोटात जातेच। सकाळच्या चहा कॉफी पासून कोल्ड ड्रिंक्स, चॉकलेट्स आणि अगदी फळांच्या ज्यूस मधूनही साखर आपल्या शरीरात पोहोचते। काही प्रमाणात साखर शरीराला आवश्यक असते, पण प्रक्रिया केलेल्या साखरेने अनेक रोग होतात। साखर अनेक अन्नपदार्थांमध्ये वापरली जाते, ज्यामुळे लठ्ठपणा, मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयविकार असे आजार जडतात। प्रत्येक डायटिशियन तुम्हाला साखरेपासून लांब राहण्याचा सल्ला देतात। जर तुम्ही महिनाभर साखरयुक्त पदार्थ खाल्ले नाहीत तर काय होईल याचा तुम्ही विचार केलाय का? नाही ना? आज याचबद्दल जाणून घेऊया। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकण साद लाईव्हचं बेटर लिव्हिंग। साखरेमध्ये कॅलरीज भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे शरीरातील चरबी वाढण्यास मदत होते, ज्यामुळे वजन झपाट्याने वाढतं। जेव्हा तुम्ही तुमच्या आहारातून साखर काढून टाकता तेव्हा तुमच्या कॅलरीजची संख्या कमी होते, ज्यामुळे वजन कमी होतं। तज्ञांचं असं मत आहे की साखरयुक्त पदार्थ खाल्ल्यानं तुमच्या रक्तातील साखरेची पातळी देखील बिघडू शकते, ज्यामुळे टाइप 2 मधुमेहाचा धोका वाढतो। जर तुम्ही आहारातून साखर काढून टाकली तर त्यामुळे रक्तातील साखर आणि इन्सुलिनची पातळी कमी होण्यास सुरुवात होते। दिनक्रमातून साखर काढून टाकल्यानं शरीरातील एनर्जीची पातळी वाढल्याचं तुम्हाला जाणवेल। साखरेचं सेवन केल्यानं रक्तातील साखरेची पातळी त्वरित वाढते, त्यामुळे तुम्हाला थकवा आणि अशक्तपणा जाणवतो। तुम्ही जेव्हा साखर कमी कराल तेव्हा तुम्हाला अधिक सतर्क आणि उत्साही वाटेल। साखर कमी केल्यानं तुम्हाला शांत झोप लागते, तर दुसरीकडे साखरेचं जास्त प्रमाण सेवन केल्यानं तुम्हाला निद्रानाशास सामोरं जावं लागतं। साखरेचं प्रमाण कमी केल्यानं तुमचा मूड देखील सुधारेल, कारण यामुळे शरीरातील जळजळ आणि ऑक्सिडेटिव्ह ताण कमी होतो। शुद्ध साखरेचं सेवन हृदयाच्या आरोग्यालाही हानी पोहोचवतं। उच्च रक्तदाब, उच्च कोलेस्ट्रॉल आणि हृदयाशी संबंधित इतर आजारांमागे साखर हे प्रमुख कारण आहे। साखर कमी केल्यानं तुमचे हृदयाचे आरोग्य सुधारू शकतं आणि हृदयविकाराचा धोका कमी होतो। साखर कमी केल्यानं तुमचे हृदय चांगल्या प्रकारे काम करेल। हृदय हा एक संवेदनशील अवयव आहे, त्यामुळे त्याची अतिरिक्त काळजी घेणं गरजेचं आहे। साखर कमी केल्यानं हृदयाशी संबंधित आजारांचा धोका कमी होतो। त्यानंतर तुमच्या सांधेदुखी आणि तत्सम वेदना कमी होण्यास मदत होईल। निरोगी हृदयासाठी निरोगी आतड्या आवश्यक आहेत। जास्त साखर खाल्ल्यानं आतड्यात जळजळ होऊ शकते आणि फायदेशीर बॅक्टेरियाला हानी पोहोचवू शकते, त्यामुळे पोट फुगणं, बद्धकोष्ठता आणि जुलाब यांसारख्या समस्या सुरू होतात। साखर जास्त खाल्ल्यानं जळजळ आणि श्वासोच्छवास करण्यास त्रास होणं अशा समस्यांना सामोरं जावं लागतं। साखर कमी करून तुम्ही तुमचं अतिरिक्त वजन कमी करू शकता। डोनेट, पेस्ट्रीज आणि तत्सम साखरयुक्त गोड पदार्थ खाणं बंद केलं पाहिजे। साखर कमी केल्यानं तुम्ही तुमची स्मरणशक्ती सुधारू शकाल। साखरेमुळे आपलं स्वादुपिंड योग्यरित्या काम करत नाही, त्यामुळे साखर कमी करणं हा मधुमेहावरचा रामबाण उपाय। साखर बंद केल्यानंतर पोट आणि आतडे चांगल्या प्रकारे अन्न पचवण्यास मदत करते। साखर खाणं बंद केल्यानं तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होईल। साखर पांढऱ्या पेशींना घातक जीवाणू नष्ट करण्यापासून रोखतं। साखर कमी केल्यानं तुम्हाला तुमच्या त्वचेमध्येही फरक दिसेल। तुमची त्वचा आणखीन सुंदर आणि तजेलदार दिसेल। विशेषतः रात्रीच्या वेळी साखरेचे पदार्थ न खाल्ल्यास तुमच्या त्वचेवर सुरकुत्या उमटत नाहीत। तुमच्या चेहऱ्यावरील मुरुम, डाग घालवण्यासाठी तुम्हाला क्रीम वगैरे लावायची देखील गरज भासणार नाही। साखर कमी केल्यानंतर तुम्हाला तुमच्या त्वचेमध्ये विलक्षण फरक दिसेल। जर तुम्ही महिनाभर आहारात साखरेचा समावेश केला नाही तर त्याचा तुमच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होऊ लागतो। त्यामुळे तुम्ही साखर नसलेल्या आहारापासून सुरुवात करू शकता, मात्र हा बदल तात्पुरता नव्हे तर दीर्घकाळ सुरू ठेवावा लागेल। काय तर मग घ्याच आता साखर कमी करण्याचा कटू निर्णय। आता इथंच थांबतोय, पाहत रहा कोकण साद लाईव्हचं बेटर लिव्हिंग। गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने।